हेलो। हाँ कौन? निकम? हाँ निकम आल रहे। हाँ बसा बसा मानो था ना। हाँ हेलो। नमस्कार नमस्कार अरे महिपतराव। हाँ काय म्हणताय? नमस्कार। काय कशी काय म्हणते तब्येत? बरी आहे? नाही तब्येत जरा बिघडली हो। डॉक्टरने सांगितले जाऊ नका बाहेर, म्हणजे तसं काय फार नाही पण थोडा त्रास आहे। नाही त्या बाळासाहेब गाडग्यांच्या प्रीती भोजनाला आला नाही। बाळासाहेब म्हणले त्यांची प्रकृती बरी नाही, जाता जाता जरा बघून जा म्हणलं। खरंच बरी आहे का नाही बघायसाठी पाठवलं? नाही ते काय ते तुमचं, तुम्ही बघून घ्या। मी फक्त बाळासाहेब काय म्हणले तेवढं फक्त तुम्हाला सांगितलं। अच्छा अच्छा बसा बसा। काय खर तर बाळासाहेबांचा एक तुमच्या करता खास निरोप आहे, एकदम प्रायव्हेट अँड कॉन्फिडेन्शियल मुद्दाम मला पाठवली। त्यांचा तो विक्रम अहो त्यांचा मुलगा हो, माहित असेल की तुम्हाला? नाव ऐकून नाही आयक्यू माहितीवर जाऊ नका बरं का महिपत्र। टेक इट फ्रॉम मी, ही इज अ व्हेरी टॅलेंटेड अँड प्रॉमिसिंग बॉय। काय झालंय त्या कॉलेजच्या स्टुडंट काउन्सिलच्या निवडणुकीला उभा राहिलाय, पर त्याच तो निवडून येणारच, नो डाऊट अबाउट दॅट बरं का। अजिबात अजिबात डाऊट नाही, पर हे त्याच यश काही लोकांना पचत नाही। त्यांनी केलं काय? त्याच्या विरोधकांच्या मीटिंग मध्ये गुंडच घुसवली हो। आता त्या गुंडांनी दिली की सभा उधळून, आणि जाताना विक्रम गाडगे जिंदाबाद ह्या घोषणा दिल्या आणि गेले। म्हणजे आपण जे इलेक्शनच्या टायमाला करतो का नाही तेच समजत त्यांनी केलं। पण ऍक्च्युली खरं सांगू का, त्या विक्रमचा त्या याच्याशी काही पण संबंध नाही। बघा कसं झालंय की त्याला आता ह्या निवडणुकीत पाडायचा म्हणून बाळासाहेबांच्या हितशत्रूंनी रचलेला कट आहे बरं का। हा त्यांची नावं सुद्धा आम्हाला माहित आहेत पण सांगणार नाही तुम्हाला, एवढं जात कशाला उगात आपलं। काय झालं तर त्या मीटिंग वाल्यांना असं वाटलं की विक्रमनं जे समज केले हा, तर डायरेक्ट गेले की पोलीस स्टेशनमध्ये आणि ठोकून दिली की कंप्लेंट। आणि आता गंमत माहितीये का, त्या कंप्लेंट करणाऱ्यांमध्ये तुमची मुलगी एकदम प्रॉमिनेंट नाही काय हे ऐकून धक्का बसलेला दिसत नाही। नाही नाही मग तुमचं म्हणणं काय आता? म्हणजे नाही त्या गाडग्याविरुद्धची तक्रार तिला मी मागे घ्यायला सांगू का? आता नुसती मागे घ्यायला काय सांगताय? नुसती मागे घ्यायला नाही सांगायचं, तक्रार एकदम कॅन्सलच करून टाकायला सांगा। बघतो बघतो जमतय कसं, प्रयत्न करतो। नुसतं प्रयत्न करू नका, कंप्लेंट मागे घ्यायला लावाच। आता कसं काय सांगणार, म्हणजे तो तिचा प्रश्न आहे, तिच्या सहकाऱ्यांचा प्रश्न आहे, ते काय ठरवतील त्याच्यावर अवलंबून आहे ना। चुकताय महिपतराव, हा तुमच्या भवितव्याचा पण प्रश्न आहे। नाही नाही सध्याची राजकीय परिस्थिती किती असती रे तुम्हाला कल्पना आहेच की, त्यामुळे त्यांचं मुख्यमंत्री पद इतकं इतकं असती रे, कधी पण जाऊ शकल निसटू शकल। त्याच्यानंतर बाळासाहेब गाडगेच मुख्यमंत्री होणार नाही, आजच्या प्रीती भोजनाने तर डायरेक्ट शिक्का मोर्त बस कन्फर्मच करून टाकलंय। मग तुमचं म्हणणं काय? नाही मी काय म्हणतो, अशा परिस्थितीत बाळासाहेबांना दुखवणं हे राजकीय हिताचं राजकीय शहाणपणाचं ठरत नाही, आणि त्यातच तुमच्या या लेखीनं हे लफड करून ठेवलं म्हणजे बघा। नाही पण याचा माझा काय संबंध आहे याच्याशी? या प्रकरणाच्या माग तुम्ही स्वतः की? नॉनसेन्स, असं मी नाही, बाळासाहेबांनी मनात आणलं तर। नाही नाही तुम्ही काय बोलताय हे तुम्हाला समजतंय का? रागवू नका महिपतराव, जरा शांत डोक्याने विचार करा। हा आणि स्वतःच्या डोक्याने नाही बाळासाहेबांच्या डोक्याने विचार करा, मग आता लेकीला तुम्ही समजवताय का मी समजावून? बरं झालं, चला म्हणजे तू आमचं समज ऐकलेलं दिसतंय, तेव्हा आता काय करायचं हे तुझ्या लक्षात आलं असेलच। सॉरी मी तुमची अपेक्षा पूर्ण करू शकणार नाही। महिपतराव त्यांना विचारू नका, माझं उत्तर माझ्याकडूनच घ्या। विक्रम घाटगे विरुद्धची कंप्लेंट आम्ही मागे तर घेणार नाहीच, उलट ह्या निवडणुकीत त्याला धूळ चारून गिरीश पवारलाच निवडून देणार आहोत आम्ही। ओके आता काय महिपतराव, तुम्ही आणि तुमचं नशीब